वेशभूषा स्पर्धेत मी आज सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा सादर करीत आहे। होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते। एरवी बोलले नसते पण माझ्या विचारांचे तुम्ही गुटून गुटून क्रीम केले। चक्क माझी देवी बनवून मला फोटो मध्ये फ्रेम केले। जमेल तेव्हा जमेल तसे माझे सोयीनुसार कौतुक करता। खरे दुःख याचे की तुम्ही मला गृहित धरता। त्याचा राग मी आज तुमच्या समोर खोलते। होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते। कुराडीचा दांडा गोतास काळवावा। सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्या ज्या माझ्या वारसा सांगता। त्याच बेईमान झाल्या असे होईल मला का नाही। मला कोठे पुढचे दिसले होते। एका वेगळ्या जगासाठी मी शिव्याशाप दगडाबरोबर शेणही सोसले होते। तुमच्या शब्दात सांगायचे तर रात्र दिवस घासले होते। आज मी हे कसले गाव जिंकते। होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते। ही काय उपकाराची भाषा नाही। आजच्या बाजारू समाज सेवेसारखा हा बेंडबाजा आवर ताशा नाही। मी विसरून गेले होते आणि कोण कोण ते विष पचवले आहे। आज मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिचवले आहे। म्हणून तुमच्या बहिद्या कानी हे गराणे घालते। होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते। माय मामल्यांनो लेकी बाईंनो तुम्ही शिकलात सवरलात पण नको तेवढ्या शहाण्या झाल्यात। विकृत स्त्री मुक्तीच्या प्रत्येक जणी कहाण्या झाल्यात। माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबट आहात। या सगळ्या संतापा पुढे मी आज भिडवाड घुसते। होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते। तुम्ही शिकलात सवरलात पण नको तेवढ्या शहाण्या झालात। आज या सगळ्या संतापा पुढे मी आज भिडबाड घुलते। होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते। बाईपणाचे दुःख काय असते। मी तुमच्यापेक्षा जास्त भोगले। आरशात पाहून सांगा मी सावित्रीच्या शब्दाला जागले। तकलादू आणि भक्कम स्त्री मुक्तीची नशा आज तुम्हाला चढली आहे। कपडे बदलले की पुरोगामी होता येते ही फॅशन तुम्ही पाडली आहे। शिकली सवरलेली माझी लेख आज संस्कृतीच्या नावाखाली नाकाने कांदे सोलते। होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते। मान नको पान नको आमचे उपकारे फेडू नको। कीर्तन बीर्तन काही नको। जोडायचे म्हणून भाषणही जोडू नको। वाघिणीचे दूध पिऊन कुत्र्यासारखा गोंडा होत आहात। तुमच्या चिपाडलेल्या डोळ्यात म्हणूनही अंजन घालते। होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते। तुम्हाला आज काय सुद्धा सोसायचे नाही। काढणारे काढीत आहेत। तुम्हाला शाळा काढीत बसायचे नाही। तुम्ही फक्त पुरोगामित्वाचा खरा वसा घ्यायला पाहिजे। एखादा